मित्रमैत्रिणींनो, भद्रा काळामध्ये कोणतेही शुभकार्य केले जात नाही. त्यामुळे रात्री 8:52 ते 9:14 या काळात रक्षाबंधन साजरे करावे. भद्रा ही शनिदेवाची बहीण असा ग्रंथांमधील उल्लेख आणखीनही भीती वाढवणारा आहे. भद्रा काळात रावणाची बहीण शूर्पणखा हिने रावणाला राखी बांधल्यामुळे रावणाचा वर्षभरातच अंत झाला आणि त्याला आपल्या बहिणीचे रक्षणही करता आले नाही. म्हणूनच भद्रा काळात रक्षाबंधन साजरे करू नये. भद्रा काळात रक्षाबंधन का साजरे करू नये तर भद्राला ब्रह्मदेवाने असा शाप दिला होता की भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य केले तर त्याचा परिणाम अशुभच होणार. म्हणूनच मैत्रिणींनो, आपल्या बंधुराजांना राखी ही रात्री 8:52 नंतरच बांधावी. राखी बांधताना येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वाम मनु बंधामी रक्षम माचल माचल हा जप केल्यास अधिक चांगले. तर मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग.